माझ्या आईवडिलांच्या निधनानंतर माझ्यावर माझ्या धाकट्या बहिणीची जबाबदारी आली. मी संध्याकाळी घरी यायचो तेव्हा माझी बहीण थकून घामाने भिजलेली, थकलेली असायची. माझी पत्नी म्हणायची, ती दिवसभर झोपून असते, तिचं लग्न करण्याचा आग्रह ती धरायची. मी माझ्या पत्नीला तिची काळजी घेण्यास सांगायचो. वेळ आल्यावर तिचे लग्न आपण करूया असं सांगायचो. एके दिवशी मी घरी आलो तेव्हा माझ्या बहिणीच्या खोलीत रडण्याचा आवाज आला. मी आत गेलो तेव्हा मला तिचा पाय तुटलेला दिसला. तेव्हा माझी पत्नी लगेच म्हणाली, ती पायऱ्यांवरून पडली आहे. मी तिला मलमपट्टी केली आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या बहिणीसाठी फळे आणि औषधं घेऊन लवकर घरी निघालो. माझा आत्मा थरथरला होता. माझी पत्नी माझ्यासमोर होती. काय झालंय प्रिया, तू ठीक आहेस ना? आज तू खूप थकलेली आणि काळजीत दिसतेस. जर काही झालं असेल तर मला सांग. मी आत्ताच घरी परतलो होतो. प्रियाला व्हरांड्यात पडलेली पाहून मी घाबरलो. ती घामाने भिजली होती. तिला श्वास घेण्यास त्रास होत होता आणि ती थकलेली दिसत होती. माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली आणि मी लगेच तिच्याकडे गेलो. मी तिला उठण्यास मदत केली तेव्हा ती थरथरत्या आवाजात म्हणाली, दादा, मी पूर्णपणे ठीक आहे. मला काहीही झालेलं नाही. मला फक्त श्वास घेण्यास त्रास होत होता म्हणून मी थोडा वेळ झोपले होते. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि ती अशक्त असल्याचे स्पष्ट दिसत होते. पण तरीही ती जबरदस्तीने हसत होती. मी म्हणालो, श्वास घेण्यास त्रास होणे चांगले नाही. चल, मी तुला उद्या डॉक्टरांकडे घेऊन जातो. पण ती नकार देत राहिली. म्हणाली, दादा, मी आता पूर्णपणे ठीक आहे. मला कुठेही जाण्याची गरज नाही. मी फक्त थकल्यामुळे झोपले होते. तेवढ्यात माझी पत्नी आत आली आणि म्हणाली, उठा, फ्रेश व्हा आणि जेवण करा. प्रिया, तू पण ये, जेवण तयार आहे. आम्ही सर्वांनी हात धुतले आणि जेवण केले. मी प्रियाकडे पाहत राहिलो. जेवण करतानाही ती खूप शांत होती. जणू काही ती तिच्या आत एक विचित्र ओझं घेऊन जगत होती. जणू काही तिने स्वतःला सरळ बसायचं असं ठरवलं होतं. जेवण केल्यानंतर ती लगेच तिच्या खोलीत गेली. थोड्या वेळाने मी तिच्याशी बोलण्यासाठी तिच्याकडे गेलो. पण आत रूममध्ये जाताच मी थांबलो. प्रिया गाढ झोपेत होती. तिचा श्वास आता सामान्य होता, पण तिची झोप इतकी गाढ होती जणू की ती दिवसभर खूप मेहनत करून झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र थकवा जाणवत होता. मी शांतपणे लाईट बंद केली, तिच्यावर ब्लँकेट टाकले आणि तिच्या रूममधून निघून गेलो. मी माझ्या खोलीत आलो तेव्हा माझी पत्नी कदाचित माझीच वाट पाहत होती. मी रूममध्ये जाताच ती लगेच म्हणाली, तुम्ही प्रियासाठी नाते का शोधत नाहीत? मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि म्हणालो, आपण आत्तापासून तिच्यासाठी नातं का शोधावं? ती फक्त 17 वर्षांची आहे. ती किती वर्षांची आहे? आता तिचं वय किती आहे? त्यामुळे मी तिच्या लग्नाची काळजी का करावी? पण माझ्या पत्नीने लगेच उत्तर दिले, तुमची बहीण माझ्यावर ओझं बनत आहे. ती दिवसभर पडून राहते. जर मी तिला काही काम करायला सांगितले तर ती ते काम पण करत नाही. उलट ती उलटून बोलते. जेव्हा मी तिला जबरदस्ती काम करायला सांगते तेव्हा ती सूड उगवते. तिच्या वागण्याने मला त्रास होऊ लागला आहे. मला तिच्या भविष्याचीही काळजी वाटते. उद्या लोक म्हणतील की तिची वहिनी घरातच होती, पण तिने प्रियाला काहीही शिकवले नाही. जर तिची आई असती तर तिने तिला काम शिकवले असते, तिला जबाबदार बनवले असते. मी तिला प्रेमाने समजावून सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला आहे, पण ती नेहमीच निमित्त करून, इतर काही गोष्टी करून कामाची टाळाटाळ करते. तिचे बोलणे ऐकून मी गप्प बसलो, कारण कुठेतरी मला वाटले की माझी पत्नी चुकीचं बोलत नाही. प्रिया अलीकडे खरोखरच खूप थकलेली दिसत होती. ती पूर्वी अशी नव्हती. ती आनंदाने घरकामात मदत करायची, हसायची आणि गप्पा मारायची. पण आता तिचे संपूर्ण शरीर सुन्न झालेले दिसत होते. मला क्षणभर वाटले की तिला काही खोल दुःख झाले असेल का? तिला काही आजार झाला आहे का? पण नंतर ती नेहमीसारखंच म्हणायची, मी ठीक आहे. कदाचित तिची कमजोरी वाढत होती किंवा कदाचित ती आम्हाला सांगू इच्छित नव्हती. काळानुसार घराच्या जबाबदाऱ्या वाढत होत्या. पण माझे मन मला सांगत होते की मला आधी तिची स्थिती समजून घेणे आवश्यक आहे. लग्नाबद्दल नंतर चर्चा करता येईल. रात्री झोपताना प्रियाच्या चेहऱ्यावरील थकवा सतत माझ्या डोळ्यासमोर येत राहिला आणि माझे हृदय प्रार्थना करत राहिले. माझी बहीण खरोखरच ठीक असती तर बरे झाले असते. तिला तिच्या समजण्यापलीकडेच वेदना होत नसत्या तर बरे झाले असते. आता मी प्रियाच्या लग्नाच्या बाजूने नव्हतो, पण उद्या लोक आपल्यावर टीका करू नये म्हणून तिने थोडे घरकाम शिकावे अशी माझी इच्छा होती. मी सकाळी प्रियाशी त्याबद्दल बोलण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, जेव्हा तुझी वहिनी तुला काही काम करायला सांगेल तेव्हा ते काम कर. मला समजून घेण्याचा तू प्रयत्न कर आणि माझ्यावर तू रागावू नकोस. तू माझी धाकटी बहीण आहेस. तू माझ्या मुलीसारखी आहेस.
मी तुला खूप प्रेमाने वाढवलं आहे. जसे वडिलांच्या आयुष्यातून तू मला प्रिय होतीस, तशीच तू अजूनही मला माझी प्रियच आहेस. म्हणून कोणतीही गोष्ट स्वतःपुरती ठेवू नकोस. हे ऐकून प्रिया म्हणाली, दादा, तुला जे काही सांगायचे आहे ते उघडपणे सांग. तू जे काही बोलशील त्याचा मी राग घेणार नाही. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणालो, काम शिकून घेणं चांगलं असतं. तुझी बहिणी जे काही काम सांगेल ते तू करत जा. स्वयंपाक करायला शिक. फक्त घरातील छोटी छोटी कामं कर. आम्ही नेहमीच तुझे लाड करू शकतो. आयुष्यभर तुझी काळजीही घेऊ शकतो. पण उद्या तुला लग्न करावं लागेल. तुला दुसऱ्यांच्या घरी जावं लागेल. जर तुला तिथे काही अडचणी आल्या तर मी तुझ्यापेक्षा जास्त दुःखी होईल. हे ऐकून प्रियाने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. जणू काही तिला काहीतरी बोलायचं होतं, पण ती थांबली. मग ती म्हणाली, ठीक आहे दादा, मी तू सांगशील तसेच करेन. तिचे बोलणे ऐकून मी समाधानी झालो. काही वेळ तिच्याशी बोलल्यानंतर मी कामावर गेलो. संध्याकाळी मी परतलो तेव्हा प्रिया तशाच अवस्थेत दिसत होती. ती व्हरांड्यात थकून पडलेली होती. तिचा श्वास बंद झाला होता. तिचा चेहरा घामाने भिजला होता. मला वाटले की कदाचित तिने आज जास्तच घरकाम केले असेल, म्हणूनच ती थकली आहे. तेवढ्यात माझ्या पत्नीने मला जेवण्यासाठी बोलावले. आम्ही जेवण केलं आणि प्रिया तिच्या खोलीत झोपायला परत गेली. मला तिच्याशी बोलण्याची आज संधीच मिळाली नाही. त्यानंतर प्रियाचे वागणे विचित्र होऊ लागले. तिने माझ्याशी बोलणेही बंद केले. अगोदर ती माझ्याशी थोड्याफार गप्पा मारत बसायची. आता तिने तेही बंद केले. मी गोंधळलो होतो. मला समजत नव्हते की तिला काय होत आहे. ती माझ्या नजरेतून काहीतरी लपवू लागली. जणू तिला आतून काहीतरी वेदना होत होत्या, पण ती ते व्यक्त करण्यास घाबरत होती. प्रिया माझी एकुलती एक बहीण होती. माझ्यापेक्षा 8 वर्षांनी ती लहान आणि मला ती खूप प्रिय होती. माझ्या सर्व आजी आजोबांनी प्रार्थना केली की माझ्या आईला दुसरा मुलगा व्हावा, जेणेकरून त्यांना 2 मुलं व्हावी. पण मी गुप्तपणे देवाला प्रार्थना केली की देवाने मला एक बहीण द्यावी. तिचे मी हट्ट पूर्ण करू शकेल. तिची मी काळजी घेऊ शकेल. देवाने माझ्या प्रार्थनेचे उत्तर दिले आणि मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा मी पहिल्यांदाच प्रियाला माझ्या हातात घेतलं. मी तिचं नाव प्रिया ठेवलं. ती लहानपणापासूनच मला खूप प्रिय होती. मी तिला परिसरात फिरवत होतो. कोणताही मुलगा तिच्या जवळ जाण्यापूर्वी 2दा विचार करायचा, कारण प्रिया माझ्यासोबत असल्याने मी तिला कोणाला पाहून घाबरूच द्यायचो नाही. तिच्या डोळ्यात नेहमीच माझ्याबद्दल एक विचित्र विश्वास होता. वेळ निघून गेला आणि प्रिया मोठी होत गेली, पण तिचे बालपण आणि निरागसता तशीच राहिली. तिला घरकामात कधीच फारसा रस नव्हता, पण तिच्या हास्याने घरात आनंद आला. तिच्याशिवाय घर उजाड वाटत होते. पण काही दिवसांपासून ती खूप बदलू लागली होती. ती खूप शांत झाली होती. तिने तिचं जेवण घेणंही कमी केलं होतं. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र थकवा दिसू लागला होता. मी अनेकदा तिला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा विचार करत होतो, पण ती नेहमीच मला टाळत होती. ती म्हणत होती, मला काहीही झालेले नाही, मी ठीक आहे. पण मला जाणवलं की सगळं काही ठीक नव्हतं. मला शंका येऊ लागली की ती माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. कदाचित तिला असं काही दुःख होत असेल जे तिला मला सांगायचं नव्हतं. एके दिवशी मी तिला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. ती माझ्यासोबत डॉक्टरांकडे यायला तयार असो अथवा नसो, पण त्या दिवशी काहीतरी असे उघडकीस झाले ज्याने माझी खरी ओळख पूर्णपणे हिरावून घेतली. ते ऐकून माझं मन इतकं हादरून गेलं की क्षणार्धात माझा सर्व आनंद भंगल्यासारखं वाटलं. मी प्रियाच्या खोलीत गेलो तेव्हा ती अंथरुणावर नव्हती. मी तिला हाक मारली, पण मला काहीच प्रतिसाद मिळाला नाही. मी प्रत्येक खोली शोधली. शेवटी मला ती व्हरांड्याच्या कोपऱ्यात बसलेली आढळली. ती वाकलेली दिसत होती. वेदनेने ती कुरवळली होती. तिचे हात थरथरत होते. तिचा चेहरा फिका पडला होता. मला पाहून ती घाबरली आणि पटकन सरळ झाली. जणू काही ती माझ्यापासून तिचे दुःख लपवण्याचा प्रयत्न करत होती. माझ्या हृदयाला अस्वस्थ वाटू लागलं. मी तिच्याकडे धावत गेलो आणि तिचे खांदे धरत म्हणालो, प्रिया, तुला काय होतंय? तू माझ्यापासून काय लपवत आहेस? प्रिया क्षणभर माझ्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तरीही ती म्हणाली, मी ठीक आहे दादा. मला चक्कर येत होती. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आत्ता मला खरं सांग, नाहीतर मी तुला आत्ताच डॉक्टरांकडे घेऊन जाईल. तिने क्षणभर तिचे डोळे खाली केले आणि नंतर हळुवारपणे म्हणाली, दादा, मला तुला खोटं बोलायचं नाही आहे, पण मला काय होत आहे हे मलाच कळत नाही आहे. मी खूप अशक्त होत आहे. मला अधूनमधून श्वास बंद झाल्यासारखं वाटतं. चालताना मला चक्कर येते. मला वाटलं होतं की मी स्वतःहून बरी होईल, पण आता असं वाटतंय
की मी बरी होत नाही आहे. तिचे शब्द ऐकून माझं हृदय दुखू लागलं. मला असं वाटलं की मी तिच्या वेदना पाहण्यास उशीर केला आहे. जणू काही मी माझ्या स्वतःच्या बहिणीला या अवस्थेत येऊ दिलं आहे. मी आजच तिला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. ती सहमत असो वा नसो, कारण तिला या अवस्थेत पाहणे मला आता सहन होत नव्हते. मला वाटले की कदाचित हाच तो क्षण आहे जेव्हा मला तिच्यासाठी काहीतरी करावे लागेल, नाहीतर खूप उशीर झाला असता. 3 दिवसात माझी शहरातील नामांकित डॉक्टरांसोबत अपॉइंटमेंट होती. मी प्रियाला वेळेवर तयार राहण्यास सांगितले. मी तिला डॉक्टरांकडे घेऊन जाईल. प्रियाने मान हलवली. एके दिवशी मी कामावरून घरी परतलो तेव्हा संपूर्ण घर शांत होतं. प्रियाच्या खोलीतून रडण्याचा आवाज येत होता. मला तिची खूप काळजी वाटत होती, म्हणून मी सरळ तिच्या खोलीकडे गेलो. मी दार उघडून आत जाताच मी स्तब्ध झालो. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. प्रिया बेडवर बसून अनियंत्रितपणे रडत होती. तिने तिचा चेहरा दोन्ही हातात धरला आणि तिच्या किंकाळ्या दाबण्याचा प्रयत्न केला. माझी पत्नी तिच्या शेजारीच उभी होती. तिचे हात तिच्या डोक्यावर होते. तिचे भाव अतिशय वेदनादायक होते. मी लगेच पुढे होऊन विचारले, काय झालंय प्रिया? तू का रडत आहेस? तिने उत्तर देण्यापूर्वीच माझी नजर तिच्या पायावर पडली आणि माझे हृदय धडधडतच राहिले. प्रियाचा पाय तुटला होता. कदाचित वेदनांमुळे ती इतकी रडत होती. असं वाटलं की कोणीतरी माझ्या हृदयात वार केला आहे. मी लगेच प्रियाला विचारलं, काय झालं? तुझा पाय कसा मोडला? माझ्या पत्नीने लगेच उत्तर दिलं, ती आज पायऱ्यांवरून पडली आहे, म्हणूनच तिचा पाय मोडला. मी माझ्या पत्नीकडे रागाने पाहिले आणि म्हणालो, जर तिचा पाय तुटला होता आणि तू तिला वेदना होत असल्याचे पाहत होतीस तर तू मला फोन करायला हवा होतास. मी लवकर घरी आलो असतो. आपण तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो असतो. हे कधी घडले? माझ्या पत्नीने लगेच उत्तर दिले, ती आत्ताच पडली. मी तिला आत्ताच खोलीत घेऊन आले होते. मी तिला कुठे दुखापत झाली आहे ते तपासत होते. तेवढ्यात तुम्ही आलात. मी विचारलं, यावेळी ती टेरेसवर काय करायला गेली होती, ज्यामुळे ती पायऱ्यांवरून खाली पडली? तेव्हा माझी पत्नी म्हणाली, तुम्हीच प्रियाला विचारले पाहिजे की ती यावेळी टेरेसवर काय करत होती. हे ऐकून प्रिया घाबरली आणि ती म्हणाली, मी माझे कपडे काढायला गेले होते. मी तिला ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिच्या पायावर प्लास्टर लावला आणि तिला वेदनाशामक औषध दिले. मी तिला घरी आणले. वेदनाशामक औषध घेतल्यानंतर प्रिया झोपी गेली. सुदैवाने तिच्या हाडांवर फक्त एक फ्रॅक्चर होता. तिचा पाय पूर्णपणे तुटला नव्हता. डॉक्टरांनी सांगितले होते की ती 1 महिन्याच्या बेड रेस्टने बरी होईल. सर्वजण झोपी गेल्यानंतर मी माझ्या खोलीत परतलो, पण मी रात्रभर जागाच राहिलो. प्रियाबद्दल वारंवार विचार करत राहिलो. काही कारणास्तव माझे हृदय मला सांगत राहिले की तिला त्रास होत आहे, जणू ती माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. मी तिला प्रश्न विचारून थकलो होतो, पण तिने मला कधीही काहीही सांगितले नाही. मी तिला उद्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार होतो, पण आज तिचा पाय तुटला. मला माहीत नाही काय झाले होते, पण माझ्या बहिणीला एकामागून एक वेदना होत होत्या. दुसऱ्या दिवशी मी तिला पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. मी काम लवकर आवरले आणि येताना फळे घेऊन घरी आलो. प्रिया खूप कुमकुवत होत चालली होती आणि कदाचित तिला चांगल्या आहाराचीही गरज होती. तिचा रंग पूर्णपणे फिकट पडला होता. आईवडिलांच्या मृत्यूला 3 वर्ष झाली होती आणि त्यानंतर प्रियाने आयुष्यापासून हार मानली होती. ती अतिशय बारीक झाली होती. ती पूर्वी खूप जाड असायची, आता ती खूप कमी खात होती. हसायचं किंवा मोकळेपणाने बोलायचं ती विसरली होती. आईवडिलांनंतर ती माझी जबाबदारी होती. मी तिची सर्व प्रकारे काळजी घेतली, पण तरीही तिला गुदमरताना आणि असे त्रास सहन करताना पाहून मला सहन झाले नाही. मला असे वाटले की माझ्याकडे जादूची कांडी असावी आणि मी ती फिरवावी आणि सर्व काही ठीक व्हावं. जेव्हा मी फळे घेऊन घरी पोहोचलो तेव्हा जवळजवळ संध्याकाळ झाली होती. माझी पत्नी कुठेच दिसली नाही. मी स्वयंपाकघरात तिला शोधलं आणि टोपलीत फळे टाकून धुतली. मग मी प्रियाच्या खोलीकडे निघालो. मी तिला बसवून तिला फळे खाऊ घालण्याचा विचार केला. मी नुकताच खोलीत पोहोचलो होतो तेव्हा आतून येणारे दबलेले आवाज ऐकून मी घाबरलो. ते माझ्या पत्नीचे हळू आवाज होते. स्पष्टपणे त्यात राग भरलेला ऐकू येत होता. मी तिच्या बोलण्याकडे लक्ष केंद्रित केलं आणि तिच्या शब्दांनी माझा आत्मा थरथर कापला. जणू कोणीतरी माझ्या हृदयात वार केले आहे असे मला वाटले. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी इतकी वर्षे या महिलेसोबत राहत होतो, तरीही मला ती समजली नाही. मला स्वतःबद्दल आज वाईट वाटले. मी दार उघडून पटकन आत गेलो. मला पाहून माझी पत्नी घाबरली आणि प्रियाचे डोळे अश्रूंनी भरले. तिच्या तोंडातून निघालेल्या दादा या शब्दाने मला जमिनीमध्ये गाडून टाकले. माझ्या पत्नीने मला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला,
पण मी तिचे काहीही ऐकले नाही. मी तिला खोली सोडण्यास सांगितले. मी माझ्या बहिणीला धरले आणि ताबडतोब तिला तपासणीसाठी डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी काही चाचण्या लिहून दिल्या आणि 3 दिवसात त्याचे रिपोर्ट घेऊन यायला सांगितले. 3 दिवसांनी जेव्हा मी प्रियाचे रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे परतलो तेव्हा त्यांचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी सविस्तरपणे सांगितले की प्रियाला लोहाच्या कमतरतेमुळे अशक्तपणा आला आहे. तिची रक्त कमी होण्याची ही धोकादायक पातळी होती. रक्ताच्या कमतरतेमुळे तिची हाडे कमकुवत झाली होती. सततचा अशक्तपणा तिचं हृदय आणि यकृतावर परिणाम करत होता. त्यांनी स्पष्ट केले की हा आजार अचानक होत नाही. हा आजार कित्येक महिन्यांच्या दुर्लक्षामुळे वाढतो. असे दिसते की प्रियाला योग्य आहार मिळत नव्हता आणि तिच्या शरीराची हळूहळू शक्ती कमी होत गेली. त्यांनी पुढे स्पष्ट केले की जर तिची प्रकृती आणखी काही दिवस अशीच राहिली असती तर ती एकतर अंथरुणाला खिळली असती किंवा दुसऱ्या गंभीर आजाराला बळी पडू शकली असती. हे ऐकून माझी स्थिती पूर्णपणे बदलली. मला धक्का बसला. मी क्षणभर खुर्चीवर बसलो. माझ्या मनात एकच विचार रेंगाळला. माझ्या बहिणीला एवढं शांतपणे त्रास सहन करावा लागला. तिने मला का सांगितले नाही? तिने सर्व काही लपवून का ठेवले? मी डॉक्टरांना विचारले की तिला आधी काही उपचार मिळाले आहेत का? तेव्हा त्यांनी रिपोर्ट पाहिले आणि मला सांगितले कोणीतरी तिला औषध दिले असेल, पण तिच्यावर कोणताही उपचार झालेला नव्हता. कुठेतरी काहीतरी लपलेले असावे. मनात भीतीची भावना घेऊन मी घरी परतलो आणि प्रिया बेडवर अशक्त पडलेली दिसली. जणू ती उठण्याचा प्रयत्नही करू शकत नव्हती. मी तिच्या शेजारीच बसलो. तिच्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा मंद हास्य करत ती म्हणाली, दादा मी ठीक आहे. मी थोडी थकली आहे. मी तिला काहीच उत्तर दिले नाही आणि थेट माझ्या पत्नीकडे गेलो. माझा स्वर कठोर होता. मी तिला स्पष्ट विचारलं, तुला माहीत होते की प्रिया आजारी आहे? तिने प्रथम आश्चर्याचे नाटक केले. नंतर तिची नजर खाली केली. मी तिला वारंवार विचारले तेव्हा ती अचानक रडत म्हणाली, हो डॉक्टरांनी मला काही आठवड्यांपूर्वीच सांगितले होते, पण मी प्रियाला सांगितले होते की तिने तिच्या दादाला काहीही सांगू नये, कारण उपचारासाठी खूप खर्च येईल. घरचा खर्च आधीच जास्त होता आणि मला परिस्थिती आणखी बिकट होऊ द्यायची नव्हती. हे ऐकून माझ्या मनात एक आग पेटली. मी तिला सांगितले की पैसा हेच सर्वस्व नाही. जीवापेक्षा काहीही महत्त्वाचे नाही. माझी बहीण ही माझी जबाबदारी आहे. तू मला हे सर्व सांगून माझे ओझे वाढवले नसतेस, पण तू एका निष्पाप मुलीचा जीव वाचवला असतास. ती रडत म्हणाली की तिने चूक केली आहे, पण आता तिला पश्चाताप झाला. मी तिचे बोलणे ऐकले, पण माझे हृदय रागाने आणि दुःखाने भरले होते. मी लगेच प्रियाला पुन्हा रुग्णालयात घेऊन गेलो. डॉक्टरांनी संपूर्ण उपचार योजना तयार केली. औषधं लिहून दिली, चाचण्या लिहून दिल्या आणि आठवड्याच्या तपासणीचे आदेश दिले. मी प्रियाची पूर्ण काळजी घेण्याचे ठरवले. मी तिच्यासाठी वैयक्तिकरित्या एक आहार योजना तयार केली. दालिया, अंडी, दूध, रस आणि तिची शक्ती पुनर्संचयित करू शकणारे सर्व काही. मी वैयक्तिकरित्या तिच्यासमोर बसलो आणि प्रत्येक जेवणात तिला पौष्टिक अन्न खायला दिले. मी रात्रीही तिच्यासोबत बसायचो. कधीकधी मी तिचा ताप तपासायचो. कधीकधी तिचा हात धरून सगळं काही ठीक होईल असं तिला आश्वासन द्यायचो. उपचारासोबतच मी तिला प्रोत्साहनही द्यायचो, कारण तिचा आजार फक्त शारीरिक नव्हता. ती आतून खूप कमकुवत होती. पण हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचे रंग परत येऊ लागले. तिच्या शरीराला ताकद येऊ लागली आणि ती थोडी हालचाल करू लागली. तिचा रिपोर्ट पाहिल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की आता प्रिया धोकाबाहेर आहे. जर तिची अशाच प्रकारे काळजी घेतली गेली तर ती पूर्णपणे बरी होईल. 6 महिन्यांच्या सतत उपचार, प्रार्थना आणि काळजीनंतर प्रिया पुन्हा तीच चैतन्यशील प्रिया झाली. ती घरात आनंदाने फिरू लागली. मी माझ्या बहिणीचे रक्षण झाल्याबद्दल मनापासून देवाचे आभार मानतो आणि स्वतःला वचन दिले की तिला पुन्हा कधीही वेदना, दुःख किंवा एकट्याने राहावे लागणार नाही. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कृपया ती लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका कथेसोबत. कथा पाहिल्याबद्दल धन्यवाद.